welcome to our room tour. Excitement level for you. So, guys, I'm Tajan and I'm Sumka Amidita for our room tour. Okay? See ya. So, first thing first, okay? I'm going to say, Kai. Jai aha Taja che. Chip, atun ha chip. And ye ha key holder, key card holder. Atun ga tle mdo sugle lights ata on. But luckily, ami already lights on ke liyo. Ani abhi tor soli ki na kya na control jana. Taja excitement level is really high. Ani even dele ke na reaction no di na tiwa na ha. Wait, so dako ya tumka, ye dek idhar hape te ya zaya che. Okay, kya na already lights sui bin. So bilo off kolun dolyo. So, we are going to have a whole room, one room, especially a bedroom, sitting room, work room, so all in one. So, we have a room, nice and big room, and we have a nice bed, comfy bed, four pillows with nice soft pillows. And we have a nice bed, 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 and this is how the So, taja pude magi tanchani dila ek nice glass ani asa kide mhatat re coaster ope ulaila amcha baba ulaila aka mhatat coaster ani taja upran magi ek phone tunga sar available ha in case tumka order diupak jay wo kide rumat jay wo tunga complain korun jay ki kide chalo na wo fix kora chale taja upran magi tanchani inga sar dakule hai यहाँ गए लिहा कि मटाते हैं एक तो मैसेज को ही बोले लिहा सो इन केस मुझे सेव वाटर एंड एनर्जी सो ये जान हा बेड साइड टेबल आ ड्रॉवर्स दोन ड्रॉवर्स नाइस वर्क बड़ी स्टार्ट आई थिंक बड़ी शेड्यूल हजे उपरान दी अदर साइड ऑफ द बेड टेबल सो ये हाँ सर एंड lights on off purpacho lights these are basically reading lights okay you can mununus ni jay ke jana ami kotta ki micha koi book reading karta doctor ji suggest karta ah tumga jam pona gela ki te book reading kara novel vacha amcha time na aaj jala bed ar padli but then wait lok kotta ji lok kotta ta dusrya munchak disturb jay na jaun jay mun lights asta okay ani tes barobar e light tu bin off keli ha ki dagaita सो टेबल लैम्प आनी ये रीडिंग समथिंग न्यू समथिंग यूनिक जेना आम्ही हॉटेल्स आणि वेता आणि भोवता नी आमकां आमचे न्यू न्यू वस्तू पोवपाक मेळता आणि सो सिमिलरली हिंगासरी तांच्यांनी तीन ग्लासीस आमकां दिल्ले हा थ्री ग्लासीस आणि कॅबिनेट्सा तुम एम्प्टी ओके ताज्या मुखार मागीर दाखयत जाल्यार तुमकां हिंगासर हा एक व्हडलो मिरर दिस इज लायक मिरर तुमकां पळोवंक जाता ड्रेसाक पळोवंक जाता So for your convenience we have emptied the mini bar for you so that you can use it for your essentials okay so certain room and mini bars asta certain room and asana kidak family rooms asta so maybe the alcohol ak lagun ba precautions get out okay so this barabar ingasor aha sincerely hope that you are comfortable in your suite and we are delighted to assist you with your every need okay so magira kide information side basically amka ta kide information ami apni
आमकां खबर ना न्ही इन्फॉर्मेशन जाय जाल्यार इन रूम डायनींग वो कोड आसा अवेलेबल रेस्टोरंट्स एंड बार वो कोड अवेलेबल स्पा एंड फिटनेस अगेन वो कोड अवेलेबल ओके आनी जाता जाल्यार हांव तुमकां आख्या हॉटेलासोय टूर दितली ओके सियाना फाटल्यान शेवता प्लीज डोंट मायंड ओके दीस इज अ कॉफी मशीन हिंगासर कॉफी पॉट घालूंक जाय बंद करूंक जाय आनी आमची कॉफी जाता रेडी बेसिकली इट्स सपोज टू बी एक्सप्रेसोज आनी लाटीज सॉर्ट ऑफ थिंग ओके आनी ताच्या उपरांत हा एक नायस बीग राउंड मिरर हिंगासर मिररूच मिरर म्हणजे यात आनी आपल्याकूच पळयात आनी एडमायर करात जे आमकां यू कॅन करूंक मेळना ओके आनी ताच्या सायडीक हा एक नायस डेस्क आनी डेस्काची ड्रॉवर्स दाखोया आयलीच हा सो सगळें दाखोया ओके आनी नॉर्मली एक बूक आनी पॅन आसता बट देन हे फाटी कांय ना ओके आनी ही हा चेर नायस चेर बसून काम करपाक जे स्टीवन करतलो कित्याक आमी नॉर्मली फाल्यां आमचो ब्लॉग वेतलो फ्री फ्रायडे आमचो ब्लॉग अपलोड जाता तुमी जाणा सो फाल्यां ब्लॉग अपलोड जातलो स्टीवनाक आयज मातशें काम आसतलें चड व्हडलो करची ना हो ब्लॉग तरी ताजे उपरांत हा हिंगासर टिवी ऑफ केल्ली आवाज येता सो जेन्ना आमी उलयता आनी विडियोज करता तेन्ना डिस्टर्बन्स मातशें अवॉयड करूंक जाय नाजाल्यार सगळें बॅकग्रावंडार डिस्टर्बन्स येता बट देन लकीली आमी टिवी ऑफ केली कित्याक आमकां हो दाखोवंक जाल्लो टोर ती सांग पडटा चालू आं ओके स्टार्टींग आवट स्लो सो दीस वॉज टिवी स्लो आसा सो ही जाण आसा टिवी सो टिवी आनी अरे आदवाद फोटणी खंय ना ओके सो फोन करता आनी आनी तुमकां दाखयना बट देन लाकिली हांवें टिवी ऑन केली आनी आगवाद पड दिसती पडलो आमकां सो ही जावन आहा मिनी बार जी तांच्यांनी सांगल्या एम टी केल्ली आहा म्हणून कोडया एका आनी दाखोवया तुमकां सो ही जावन आमची येस इट्स कॉल्ड मिनी बार या सो बट देन देर इज नो अल्कोहोल सो इट्स अ फ्रिज सियानान सारकें म्हणलें करेक्ट केलें मामा सो गुड जॉब सियान सो हिंगासर कितें तुमकां दवरूंक जाय भुरगीं आहा आनी जेवण हाडटात वो कितें हें दवरूंक जाय तुमकां वो फ्रूट्स फ्रेश फ्रूट्स वा तसलें कितें जाल्यार तुमच्या हिंगासर दवरूंक जाता सो ही जावन आहा मिनी पार्क एंड आयस्क्रीम टू आयका एक्सायटमेंट लेवल आयस्क्रीम टू आनी ताजे सकल मागीर आहा जायतीच ड्रॉवर्स आनी एक उरलें जीवन सांगता जीवन सांगता आनी एक ड्रॉवर उरले खंय ओके ताज्या उपरांत आहा हिंगासर सिटींग एरिया म्हणजे न्ही हे एक टी टायम इवनींग बसूंक जाता पळय तें बट देन वेरी गूड आयडिया जावन आहा टी कॉर्नर कहो दोन नायस कम्फर्टेबल सोफास आहा सियाना हे बसले दिसोर सियाना जाम जाले आनी शेवन गेले काबार आनी आमी बसली आनी तुमकां दाखयता आतां हिंगासर कितें अवेलेबल आहा पळय तें हांय बरी तितली एक्सपर्ट न्ही बट टी कॅटल बट फर्स्ट देर इज अ टी कॅटल उदक गरम करूंक जाय चायीक वो तुमी म्हज्या भाशेन मिड ऑफ द नायट चाय टी कॉफी कितें गरम करूंक जाय वो तुमी म्हज्या भाशेन मिड ऑफ द नायट नुडल्स खावपी मनशां जाल्यार नुडल्स उदक गरम करून कप नुडल्स खावपाकूय कोताक येता ताजेच बरोबर तांच्यांनी दिल्या नायस टू कप्स डिफरंट स्टायलीची दोन कपां दिल्या आमकां दोगांयची हँडलां डिफरंट आहा हांव क्रॉकरी आय लव क्रॉकरी सो खोली वस्तू न्ही टॅक करून म्हाका डिटॅक्ट जातात पळयता थंयसर आनी ताज्या बरोबर हा एक स्टरर आनी हे जावन हा स्किम्ड मिल्क ते फ्रिजी भायल्यान दवरला पिड्यार जावचें ना रे ते लाँग लायफ काय म्हणटा एज लाँग एज इट्स लाँग लायफ मिल्क सॉर्ट ऑफ ताज्याच बराबर एक तांच्यांनी दवरलेले हा हिंगासर नायस बॉक्स हाका म्हणटात ती गुडी बॉक्स म्हणजे गुडीज व्हरपा सारक्यो न्ही बट देन टी कॉफी आनी स्टाफ लायक दॅट ओके तुमकां दाखयता सो हिंगासर आहा डिफरंट टायप्स ऑफ टी ओके हिंगासर आहा बिस्किट्स शॉर्ट ब्रेड राउंड बिस्किट ऑल बटर ताज्या बराबर आहा मुक्ती इन्स्टंट टी प्रिमिक्स चाय आतां जे इंडियन हॉटेल चडशी इंडियन्स आसतली सो तांकां चाय आनी गोरी पियेतात ते न्हू बट प्युअर कॅमोमायन कोणाक झेम पडना जाल्यार रिलॅक्स जावपाक कॅमोमायन टी इंग्लीश ब्रेकफास्ट डेफिनेटली ह्या गान इंग्लीश ब्रेकफास्ट हे करतात आनी ताच्या बराबर आहा आनी एक अर्ल ग्रे सो
आणि ऑप्शन ही हात ताज्या बरोबर आणि हा हर्बल फ्रेश मिंट तेच म्हणताले मिंटी किद्याक ना गाय म्हणून ती मिंटी हा हिंगासर हर्बल मिंटी आणि ताज्या बराबरी आहा साखर स्वीटनर काय साखरी दिस इज शुगर व्हाईट शुगर आणि ही मिसता शुगर फ्री कोणाक डायबिटीज बा आहात आणि कोण शुगर अवॉयड बा करतात जाल्यार तांकां ही आणि ताज्या बराबर मागीर आहा ब्राऊन शुगर मिसता ही दिस इज ब्राऊन शुगर हा ती बरं दिस इज ब्राऊन शुगर ही म्हणतात थोडी म्हणतात व्हाईट शुगर बरी न्ही ब्राऊन शुगर बरी थोडी म्हणतात ब्राऊन शुगर बरी न्ही हे बरें सो कितें हे केलें तें हें बरें सो सगळ्यांक ऑप्शन्स अवेलेबल आहात आनी ताज्या बराबर आहा मागीर नेस्कॅफे ओरिजिनल आनी ही नेस्कॅफे ओरिजिनल ही डिकॅफ ओके एक आसता डिकॅफ एक आसता सिग्नेचर सो तांच्यांनी दोनी ऑप्शन्स अवेलेबल दिल्ले आहा आनी ताज्या बराबर मागीर हिंगासूर भायल्यान तांच्यांनी दवरलेले आहा कॉफी पॉट्स ओके हे कॉफी पॉट्स हे कॉफी पॉट्स न्ही त्या मशिनान ओके त्या मशिनान घालपाचे दाखयता हेतून मशिनान घालपाचे बंद करपाचे आणि मागीर ते स्टार्ट करपाचे आणि ताज्या उपरांत मागीर कॉफी बट देन आम्ही कॉफीची व्हडली ही फॅन्स न्हू सो लेट्स अवॉयड दॅट ते अवॉयड करूया आम्ही कॉफी ओके सो हे झाले तांचे सेटिंग एरिया हो वो झालो आप करून हिंगा बसा आता तुमकां दाखयता हिंगा सर नाईस लाटन आयासो फोटो झालेलो आहा आणि ब्रीफ फ्रेम केल्या एक्चुअली हल्यो फ्रेम्स घातल्यो म्हणटच रूमूय व्हडलें दिसता आनी सोंपताय बीन न्ही ओके सो ओके सो ताज्या उपरांत मागीर हा हिंगासर एसी एसीचो बटन जाय जाल्यार एसी ऑन करपाची नाका जाल्यार ऑफ करूं येता बट देन हिंगासर ओपन विंडोज विंडोज ना डबल ग्लेजींग विंडोज आहा ती थोडी लागना बट देन कोणाक गरमी जाता चड जाल्यार तांच्यांनी तो यूज करून जाता ओके रूम कुलींग आणि हिटिंगूय आसतलो तातूंत हिटिंग आसा आय डोंट नो तितलें म्हाका खबर ना थोड्या जाग्यांचेर हिटींग आनी कुलींग दोनी आसतात बट देन म्हाका खबर ना ओके सो वो जावन हा नेक्स्ट रूम रूम म्हणची ना बेसिकली आमचे हे पॅसेज एरिया कहो आणि हे वाटेन हा बाथरूम आणि हे वाटेन हा स्टोरेज रूम विथ कबर्ड ओके आणि हिंगासर वयर कितें आहा रफ आनको लॉफ्ट एरिया वो ते लायटीचे सगळे आहा जाल्यार ओ एसीचे स्टिवनाचे ओके सो पयले दाखयता तुमकां ही सायड मागीर तुमकां दाखयता ती सायड ओके सो ताज्या उपरांत हिंगासर आहा हे दाखयले हे कबर्ड कहे सियानान आपल्याची जॅकेट लायली हांवें म्हजी जॅकेट लायली स्टिवन अजून आपल्याची घालून आहा ताणें काडूंक ना बट देन वय आनी ताज्या बराबरी आहा बाथरूम हें केल्लें आहा लोगो ना तेंचो बाय ताज्याचो लोगो ना एकाची ना they stopped me be change kela aste the lok muntalo ani nitra ila man batin na taj taj et logo na pehlo logni ni tori asto lo check kotili sarkar ni sang deli tumka but then pehli je lok inga sur yata lo ten bro bathroom galun buri chai che cup gyon photo katalo okay ani so logo tencha astalo kena instagram check post pa check kotan jal disla but then tisor na ani taja barabar tisor ha hangers हँगर्स राणी मासर आयले मुटकी काय दिसना काय ना इले मुटकी हा वयर राहचे पडटा कबडाचे हे आता हिजे भाषेन उबर जाले गोंयच्या भाषेन ओके सो हिंगासर काय ना नेक्स्ट मागीर हिंगासर आहा आयन म्हाका गरज झाली म्हजे ड्रेस दोनी आन आयन हाल्ले सो आजी म्हाका खूब गरज झाली ताज्या बराबरी आहा वो आयनींग बोर्ड अवेलेबल हिंगासर आयनींग बोर्ड दिल्लो आहा तांच्यांनी हिंगासर आणि मागीर हिंगासर आहा सेफ सेफ आता आमकां सेफाची गरज ना आम्ही काय घालूंक ना म्हज्या हातीन एकूच मुदी आहा स्टिवनाच्या हातीन एक मुदी आहा सो सेफान घालपाची गरज ना बद्दल लोकांचे आसतात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आसतात पेपर वर्क्स आसतात जी कोण मिटिंग्सांक येतात आणि स्टाफ लायक दॅट वो तेंचे भांगर आसता ती सगळी तेंच्यांनी दोन हिंगासर बंद करूंक जाता ओके आणि ताच्या उपरांत मागीर तांच्यांनी दिला हेअर ड्रायर ओके सो ताज्या बरोबर तांच्यांनी दिला हेअर ड्रायर इन केस शॉवर घेता आणि तुम्ही ड्राय बाबतात केस जाल्यार ड्राय करू सो या दॅट इज हेअर ड्रायर आता दोरिया बरेल हा हिंगासर हेअर ड्रायर म्हणून आणि ताज्या उपरांत मागीर तांच्यांनी दिल्या स्लीपर्स ओके लास्ट टाइम
like 2 years back jena aminga aili okay hints ek sal mosa birthday hala disa tenna aminga sar aili ani tenna yo slippers hallyo ani tiyan ang vano na hallyo ta je size che mun tiyan khub upset salle so ye phati ang gara san ta je vano anle yeah so wait teen size di ta मानाचो गालपाक तुमच्यानी घालू येता आणि मागीर दिस इज द लॉन्ड्री बॅग लॉन्ड्री बॅगान तुम्ही लॉन्ड्री दिता चोड दीस चोड चोड दीस तुम्ही असं राहतात आणि तुमचं रोग जात आणि तुम्ही लॉन्ड्री देऊ शकता जाल्यार लॉन्ड्री बॅगान घालून हे बॅग सुटपाक जाता त्याच बरोबर तांचे लागी असतात युनिफॉर्म्स हे आता हॉटेलाचे रुल्स आणि रेग्युलेशन सांगलेल्या भाषेत हे असतात सो त्यांचे आहा प्राईस हिच्या वस्तू कितले कितले पडटा पण ते धुपाक ओके ओके फ्रेश ओनली ड्राय क्लिनिंग सो लॉन्ड्री अँड ड्राय क्लिनिंगचे त्यांचे सगळे रुल्स अँड रेग्युलेशन सांगलेल्या भाषेत बाबा वय सो झाले त्याच्या उपरांत मागीर आहा ही स्पेस नाईस अगेन पेंटिंग केला त्यांच्यानी आणि हिंगासर दोन जाता तुमच्यानी तुमचे सूट पीसेस ओके तुमचे लागी सूट पीसेस आहा वो एक्स्ट्रा लगेज किती आहा शूज आहात एक्स्ट्रा झाल्या ते सगळे तुमच्यानी हिंगा दोन जाता ओके सो आणि नवी कॅबिनेट ड्रॉवर हँगिंग ड्रॉवर वॉशाचे सामान आणलेल्या भाषेत लागतात हिंगा सर हा ड्रॉवर ओके सो हे बी घालिंग ड्रॉवर आलो पण तुमकां सांगतो हांवें हिंगा सर एकूच दिसाक बूक केला कित्याक प्रायसीस खूब हाय आहा हिंगा ह्या जाग्याचे डेफिनेटली ताज म्हणटच तुमकां गोमतेलेच बट देन स्टीवन ताजान काम केल्ले आहा सो एक हॅपी मुमेंट कहो आमकां बरें दिसता की आमी ताजान येता एक दीस रावता हॉलिडे एन्जॉय करता एकूच दिसा ताजे मायज ना बट देन वय परसपर लोक रावंक येता गा इतली कॅबिनेटां दिल्ली आहात ती आसू न्ही चड खबर फुडें पळोवया ओके लंडनच्या हॉटेलाचो ताज्याचो बेसिकली ताज्याचो बॅक लूक ड्रीम तांच्यानी हे केल्ले आहा बर्डा हे आमकां सियानानच दाखयले नो स्टेन यू शोड अस दिस इज इट तुवें दाखयला न्ही रे पुतू तुका हिचे बर्ड लायक जाले हातून हिच्या कलराचे बर्ड रे पुतू ऑल द बर्ड्स ओके सियाना सगळे ऑरेंज सियानाक न्ही ऑरेंज कलर लायक ना कित्याक ताका ऑरेंजीस लायक ना आ नको कितें कॉम्बिनेशन ऑरेंज कलर आनी ऑरेंजीसाचे पळयता बट देन ऑरेंज कलर लायक ना सो हे जावन हा विंडो ओपन जाता सायडीक राव ओपन जाता आणि इतलंच जाता ओपन चढ जायना आणि तेच म्हणता विंडो ओपन जाता काय म्हणून सो इतलोच विंडो ओपन जाता फ्रेश एअर येवपाक आणि आणि ताका ओके सो सगळो टूर तुमकां दाखयता न्ही सगळो बरो फाउंटेन हा सकला आणि थिंगासर थोडो लोकूय बसून हा सो म्हाका दिसता तो रेस्टॉरंट कहें ते बट देन आम्ही ब्रेकफास्टाक सकला वयतली न्ही स्टीवन ओके सो फाल्यां आम्ही ब्रेकफास्ट हिंगासर बूक केल्लो हा सो ब्रेकफास्टाक आम्ही सकला वयतली हे जाऊन आहा भितरली साईड ताज्याची ओके सो हे आता मोदे सगळे आता सगळा रेस्टॉरंट हा सो आता तुम्हाला दाखवायचा बाथरूम ओके अदर साईड बाथरूम ओके दिस इज द बाथरूम ह्यूज बाथरूम फॉर अ नाईस वॉश बेसिन आणि वडलो मिरर हा आणि वो शेविंग हा स्पेशली शेविंग वापरतात तांकां पोवपाक क्लोजली जावं चोडवां ब्लॅक हेड्स पाकोन काडपाची हिंगासर दिल्ले हा फेस टॉवल्स त्यांच्यानी किती किती हा ते दाखवता तुमकां क्विकली हिंगासर दिल्ले हा त्यांच्यानी फेस टॉवल्स वो हा सोप दिस इज अ सोप शावर कॅप्स तिचेर बरयल्ले हा शावर कॅप पथाया पथाया ब्रँडाचो पथाया ब्रँडाचो शावर कॅप आणि हातून आहा शेवर शेविंगाक Gillette shaving gel this is shaving gel again and the toothpaste and that's it okay so inga so dille ha sagle barik moti vastu ani floss korpa inga so ha ani inga so aha tissues in case makeup pickup karpa tissues use jata pitte inga so tissues dille ha another आणि एक सोप साबू आणि हे साबू ताका साबू हँड वॉश साबू आणि बॉडी लोशन ओके आधी लावपाक जाय जाल्यार मागीर ताज्या फाटल्यान आहा शावरी यूज करूंक जाता वाटाबी यूज करपाक जाता हे बाथ मॅट जमनीर घालपाक कित्याक उदक बाबा सोरना जावपाक
फ्लोर मॅटाचे राहाय पे ताज वरले बाथरूम्स गोयांनी होरवरीत असतात ओके बट युके आयल्याक नी आयनी नोटीस केले हा बसता युके आयल्याक नोटीस केले हा आमचे नी सारखी सुसवीत असतात सो पायाम पोंचान बस साबुलान धुईत नी जाल्यार झडूळ करून पडून भेणबा म्हणपाचे चान्सीस बेसिस असतात सो ताका लागून एंटी स्लीप बाथ मॅट्स ती इंग्लासोर प्रोवाइड करतात सो ती पण घालात आणि ते करतात पण बाथ टब यूज करतात जाल्यार नाका करतो तेच बरोबर मॅन इंग्लासो त्यांच्या मी दिलो हा शॅम्पू मॉल्टन ब्राऊनचा शॅम्पू हा कंडिशनर हा आणि शॉवर जेल हा ओके सो तुमका ऑप्शन अवेलेबल हा तुमका जे जाय ते तुमच्यानी यूज करपाचे तुमचे आणि तेच बरोबर मेनिंग असो हा टॉयलेट्स कमबोर्ड कमबोर्ड सॅनिटरी बॅग्स सेफ हायजिनिक पर्पज दाखवले हे बीन सॅनिटरी बॅग्स वापरपाक आणि दोन टॉयलेट रोल्स इन केस ऑफ इमर्जन्सी त्यांनी परत फोन करून दिलो फोन बेसिकली एकलो कोणी आता आणि टॉयलेट आणि बाबा हा आणि पायला कोणी आलो जाईल ओके सो गो डाऊन आहा ओ टॉवल्स टॉवल्स ले ना सर टॉवल्स ही बिना होय आणि ये जाऊन आहा किटिंग ओके टॉवल एजर घालून फिट जाता म्हणजे नाली के इंटस बोले जाता नी टॉवल सो ते या रेलिंगाचे घातले इंटस ते गरम जातात ओके ते मगिर सेटिंग हा ऑन ऑफ करपाचे आणि मागीर जितल्या सेटिंगाचे जाय पळय तितल्या सेटिंगाचे सेट करपाचे चला सो वो जाऊन आहा आमचो ताजाचो सो ताज्या बराबर बराबर सियानान आपल्यान ऑलरेडी सेट केल्ले हा सगळे ताजे सेट झाले हा आणि ताज्या बराबर ही बेड सो यस इट्स अ बाउन्सी बेड ओके सो फ्रेंड्स तुमका जरी तर आमचा आयचो हो ब्लॉग लाईक झाला तर प्लीज आमच्या ब्लॉगात लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सा बरोबर आता शेअर करा आणि जितक्या तुम्ही जाणांनी आमका लाईक शेअर सबस्क्राईब केला तर आमका कालच्यान तान चडान चड देव बरे करू म्हणटा अ व्हेरी व्हेरी बीग थँक्यू टू ऑल ऑफ यू तुम्ही जरी तर म्हाका सबस्क्राईब करिना जाल्यार एक मोटिवेशन कहो येणार जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता मी जेव्हा ते काउंट पळयता आणि चडटा तो एक एक्सायटेड फिलींग कशें आसता एक एक्सायटमेंट कशें जाता आनी आनी विडियोज करूं आनी विडियोज घालूं कशें दिसता आनी एक उमेद कशी येता ओके फ्रेंड्स सो होपफुली तुमकां आमचो हो रूम टूर लायक जाला आसतलो आनी बेगीनच मेळचें आमच्या फुडल्या ब्लॉगान टील देन टेक केअर बाय बाय